नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे मराठी भक्ती परिवारात स्वागत। श्रोते हो, आपण पाहत आहोत अधिक मास महात्म्य कथासार, एकूण 31 आहेत, त्यामधील आपले 24 अध्याय झालेले आहेत। आपण जर ते ऐकले नसतील, श्रवण केले नसतील, तर ते आपण कृपया ऐकावेत अशी मी आपल्याला विनंती करतो। या व्हिडिओमध्ये आपण अधिक मास महात्म्य कथासार अध्याय 25 पाहणार आहोत। अध्यायाचे नाव आहे गौरी पंचक म्हणजेच पंचगौरी पूजा। सती अरुंधती एकदा कैलासावर गेली। तिने पार्वतीस वंदन केले। तिच्याशी भाषण करताना तिला फार आनंद झाला। अधिक मासाचा तो दिवस होता। अरुंधती पार्वतीला म्हणाली की माझ्या बोलण्याकडे नीट लक्ष दे, तू साक्षात जगत जननी आदी भवानी आहेस, शिवाच्या नेहमी सान्निध्यात असतेस, शंकराला तू कसे काय वश केले, असे कोणते पुण्याचे तू आचरण केलेस ते मला कृपा करून सांगावे। तिच्याशी बोलताना लाजत सती अरुंधती म्हणाली की मी ऋषी भारी आहे हे तुलाही माहीतच आहे। मला माहीत नाही म्हणून तुला मी विचारते, कैलास सोडून तू कोठेही जात नाहीस, तू राग मानू नकोस, पण वृद्ध पतीकडे नेहमी तुझे ध्यान असते, त्याच्या देहावर नेहमी भस्माचे आवरण असते, सुगंधी तेलाचा तर पत्ताही नसतो, अंगावर नेहमी हत्तीचे कातडे असते, पाणी पिण्यास तुंबा, भक्षण करण्यास पात्र, अचल, अविनाशी असा त्रैलोक्यपाल कसा बरे तू मिळवलास, त्यासाठी तू कोणते पुण्य केलेस ते कृपा करून मजला सांगावे। अरुंधतीचे असे संभाषण ऐकून पार्वतीला हसू आले। मग ती बोलू लागली, माझे पती भोळे आहेत, स्नेहपूर्वक ते माझे पालन करतात, पुत्राचे जशी माता स्नेहवृद्धीने पालन करते तसा माझा भोळा नात आहे, विविध विनोद करून मज संतोष देतात। एके दिवशी दुर्वास ऋषी आमच्या भेटीस आले, तपस्वी शिरोमणी मूर्ती म्हणजे महाराज दुर्वास मुनी। त्यांनी माझ्या वडिलास एक कहाणी सांगितली, ती ऐकावी। मलमास म्हणजेच अधिक मासाचा महिना म्हणजे भजन पूजन कीर्तन यांचा सोहळाच। त्याचा मी मनपूर्वक आस्वाद घेतला, मी नेहमी आचरण करते त्या व्रताची चर्चा झाली, मी व्रत केले, पित्याने त्याचे उद्यापन केले, अशा प्रकारे पुण्य घडले, त्रिलोकनाथ प्रसन्न झाले, तुला अर्धांगीचे स्थान मिळाले, असा त्यांनी होकार दिला। तोच व्रताचा प्रभाव फळास आला, श्रीशंकर माझे पती झाले असा मलमासाचा आगळा महिमा आहे। तसा अरुंधती तिच्या पाया पडून म्हणाली की मला व्रताचरण सांग माते, त्याचे स्वरूप कृपा करून ते व्रत करण्याची पद्धत मला सांगावी, मी ते व्रत आचरेन, व्रतदानाविना मानव धर्म निरर्थक आहे। सती अरुंधती म्हणाली। मग पार्वती म्हणाली की न भूतो न भविष्यतो, यासारखे हे व्रत महात्म्य आहे। याप्रमाणे पार्वतीने व्रताचे कथन केले। त्याची पद्धती आचरण करण्यास सोपी आहे, प्रत्येक महिन्यात द्वादशी संक्रांती असते, तिचा योग बघावा, त्याप्रमाणे द्वादशी व्रताचे आचरण करावे, अधिक मासात संक्रमण नसते म्हणून पर्वकाळ उत्तम गणला जातो, पर्वकाळी दानधर्म करावा म्हणजे भगवान शंकर प्रसन्न होतात। जसा दानधर्म कराल, व्रताचे आचरण कराल, मग त्याप्रमाणे व्रताचा फललाभ होईल, असे वाक्य उच्चारताच गौरीने शंकराचे चरणावर मस्तक ठेवले। नंतर आदरभावे सर्व साहित्यासह पूजा केली, कशाचीही कमतरता भासली नाही। नंतर भूवर आसनस्थ झाले, गौरी पंचक स्थापन केले, यथाविधी पूजन केले। माझ्या मातेने आंदण दिलेले गौरी पंचक आहे, त्याचे मी मनोभावे पूजन केले। पंचामृत पूजा, धूपदीप, पुष्पे, सौभाग्यादी कज्जल वस्त्रे अर्पण करून तिने गौरी पूजन केले, षड्रस नैवेद्य दाखवला, अशा प्रकारे महिनाभर गौरी पूजन केले, विप्रास निमंत्रण दिले, वस्त्रे अलंकार भोजन यांनी त्यास तोषविले। तेव्हा विप्राने मला आशीर्वाद दिला, तुझ्या सौभाग्यात कधीही खंड पडणार नाही, अक्षय राहील, महिनाभर मी एकभुक्त राहून व्रताचे पालन केले, त्याचे मला संपूर्ण फळ प्राप्त झाले। ज्या नारी हे व्रत आचरतात त्यांना पुत्रप्राप्ती होते, संसारी अक्षय सौभाग्य लाभते। या व्रताचा पार्वतीने सांगितलेला संपूर्ण प्रभाव अरुंधतीने श्रवण केला, घरी आली, त्या व्रताचे मनोभावे आचरण केले, व्रत पूर्ण होताच तिला अखंड सौभाग्य प्राप्ती झाली, आज तिची त्रिभुवनी ख्याती आहे। पार्वती अरुंधतीच्या संवादातील असे व्रत विष्णूने लक्ष्मीस कथन केले, त्याचे अधिक मासात भक्तगणांनी भक्तिभावे आचरण करावे, असाच संदेश हा अधिक मास महिना आपल्याला देत आहे। तर अशा प्रकारे श्रोते हो, अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी तसेच पुत्रप्राप्ती, अक्षय सौभाग्य या अध्यायाच्या श्रवणाने आपल्याला लाभते, तसेच व्रताचे आचरण आपण अधिक मासात जर केले तर आपल्याला नक्कीच अखंड सौभाग्यपद प्राप्त होणार आहे, यामध्ये काहीच शंका नाही। स्वतः भगवान विष्णूंनी लक्ष्मीस कथन केलेला हा अध्याय आहे, त्यामुळे आपण हा अध्याय ऐकावा, श्रवण करावा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावे, जेणेकरून सर्वांना या व्हिडिओचा, या अध्यायाचा लाभ घेता येईल। भेटूया लवकरच पुढील अध्यायात। धन्यवाद।